वसईवर गेले 5 दिवस जलमय झालेलं आहे. मुंबई झालंय, ठाणे झालं, गुजरात झालं, महाराष्ट्र झालं, सगळ्या ठिकाणी पाण्याने कव्हर केलेलं आहे. बहुजन विकास आघाडीचे प्रवक्ते अजय पाटील असं म्हणतायत की मुंब्रा, ठाणे, कळवा ह्या भागातून जे पाणी येतं 70% पाणी हे वसईमध्ये येतं आणि त्याचा भार वसईवर पडतो, म्हणून वसईमध्ये ही पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. सोपारा, गास, वसई पश्चिम भाग, पूर्व भाग याचा नायगाव मार्गे या वसईच्या खाडीमध्ये पाणी जायचं. मात्र यावेळी ते पाणी तिकडे निचरा होण्याचं प्रमाण कमी झालं. त्याचं कारण असं झालं का पूर्वी वसईच्या खाडीत जे कल्याणपासून पाणी यायचं त्यातलं 70% पाणी कळवा मार्गे ठाण्याच्या खाडीतनं मुंबईला जायचं आणि 30% फक्त वसई खाडीमध्ये यायचं. तर नॅशनल हायवे बघा, तिथं वसई बघा, विरार बघा, इथे मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामं झाली. नाले जे आहेत त्या नैसर्गिक नाल्यांची दिशा बदलली गेली. त्याचा वापर करत नाही, त्या ड्रेसच्या मागे लागत नाही, त्यामुळे विरोधकांना त्यांच्या काही गोष्टी कळत नाही. पण समस्या घेऊन जाणाऱ्यांना माहिती असतं की हितेंद्र डबे आमदारांनी जर विधानसभेमध्ये हा मुद्दा घेतला असता किंवा विधानसभेमध्ये हा तारांकित प्रश्न उपस्थित केला असता की वसई विरारमध्ये पाणी भरतो त्याची सखोल चौकशी व्हायला. टॉप 10 महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं स्वागत. सध्या वसई विरार शहरामध्ये बहुजन विकास आघाडी विरुद्ध आगरी सेना असा आपल्याला सामना पाहायला मिळतोय. गेल्या काही दिवसांपासून विरार शहरामध्ये पावसाचा तडाखा आपल्याला पाहायला मिळतोय. विषय असा आहे की पावसाच्या नंतर सुद्धा रस्त्यावरचा पाण्याचा निचरा होत नाही आणि या विरोधात आगरी सेना आपल्याला भलतीच आक्रमक झालेली दिसते. बहुजन विकास आघाडीचे अजीव पाटील यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली, त्या विरोधात आगरी सेनेचे प्रवक्ता जयेश पाटील यांचं नेमकं काय मत आहे जाणून घेऊया या बातमीच्या माध्यमातून. नमस्कार. वसई विरार मध्ये जी पूर परिस्थिती उद्भवली ती नैसर्गिक निर्मित नसून प्रशासन निर्मित आहे. बहुजन विकास आघाडीचे प्रवक्ते अजय पाटील असं म्हणतायत की मुंब्रा, ठाणे, कळवा ह्या भागातून जे पाणी येतं 70% पाणी हे वसईमध्ये येतं आणि त्याचा भार वसईवर पडतो, म्हणून वसईमध्ये ही पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. अजय पाटील आज इतकी वर्ष नगरसेवक राहिलेले असताना जर हे विधान करतात तर ते कोणती त्यांना कोणती शास्त्रीय आधार आहे का? जर त्यांनी कोणता रिसर्च केलेला असेल तर तो त्यांनी माध्यमांसमोर जाहीर करावा. आज वसई विरारची जर आपण भौगोलिक परिस्थिती बघितली तर वसई विरार हा 1/3 भाग जो आहे हा किनारपट्टी आहे आणि एक भाग जो आहे हा डोंगराळ प्रदेश आहे. वसई विरारची लोकसंख्या 2011 सेन्सेसनुसार जवळपास 12 लाख लोकसंख्या होती, ती आज 25 ते 30 लाख लोकसंख्या इतकी झालेली आहे. आज रोज शहराला 230 MLD पाण्याची गरज असते आणि त्यातून 180 ते 190 MLD हे सांडपाणी निघतं. आज महानगरपालिकेकडे हे सांडपाणी प्रवाहित करण्यासाठी स्वतःचे नाले नाही आहेत, हे सांडपाणी त्यांनी नैसर्गिक नाल्यांमध्ये सोडलेलं आहे. महानगरपालिकेकडे स्वतःची ड्रेनेज सिस्टम नाही आहे, महापालिकेकडे स्वतःची सिवेज ट्रीटमेंट प्लान नाही आहे. जो सिवेज ट्रीटमेंट एक प्लान आहे तोही कार्यान्वित नाही आहे. महानगरपालिकेकडे स्वतःची मास्टर ड्रेनेज सिस्टम नाही आहे. त्याचप्रमाणे एखाद्या वादळी वाऱ्याला ज्या आपत्ती जेव्हा येते त्यासाठी यांच्याकडे स्ट्रॉम वॉटर ड्रेनेज सिस्टम ही नाही आहे. आज MPCB आणि NGDने त्यांच्या डायरेक्शन मध्ये क्लिअरली सांगितलेलं आहे की वसई विरार मध्ये कमीत कमी 12 STD प्लांट पाहिजेत, पण वसई विरार मध्ये 1 STD प्लांट आहे. आज ग्रामपंचायतीच्या वेळेला जसं पाणी नैसर्गिक नाल्यांमध्ये सोडलं जायचं तसंच पाणी आजही सांडपाणी त्या नैसर्गिक नाल्यांमध्ये सोडलं जाते. म्हणजे महानगरपालिकेची जी सिस्टम आहे ती एखाद्या गावाप्रमाणे सिस्टम आहे. ज्याप्रमाणे 2018 पूर परिस्थिती उद्भवलेली त्यावेळेला महानगरपालिकेने निरी आणि IIT ह्या संस्थेची स्थापना केली, त्यांना नेमणूक केली आणि त्या नेमणुकीमध्ये त्यांनी असं सांगितलं की निरी आणि IIT ने इकडचा सखोल अभ्यास करावा आणि त्याच्यावरती अहवाल द्यावा. त्या अहवालासाठी निरीने 12 करोड रुपये घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी असे सजेशन दिलेले आहेत की जे कलवट्स आहेत त्यांची संख्या वाढवावी, जे नाले अरुंद झालेले आहेत ते रुंद करावेत, त्याच्याप्रमाणे होल्डिंग पॉन्ड बांधावेत. आज ह्या सूचना एखादा 12वीचा विद्यार्थीही करू शकतो, मग त्यासाठी 12 करोड रुपये पाण्यात घालवण्याची गरज काय? आयुक्त एका मुलाखतीत म्हणतात की महानगरपालिकेकडे पैसा नाही आहे. मग ज्यांची सत्ता गेली 30 वर्ष इथे आहे त्यांनी महापालिकेचं उत्पन्न वाढवण्यासाठी गेल्या 10 वर्षात काय प्रयत्न केले हे त्यांनी जाहीर करावं.
उगाच शहराची बकाल परिस्थिती करून ठेवायची. 30 वर्ष यांची एखादी सत्ता असल्यामुळे ह्यांनी शहराची बकाल परिस्थिती केली. बकाल परिस्थिती केंद्र शासन आणि राज्य शासनाला दाखवायची, त्यांच्यातून निधी मागायचे, त्या निधीमधून प्रोजेक्ट आणायचे, त्या प्रोजेक्ट मध्ये एखादा ह्यांचा जो कंत्राटदार असेल त्यातून काम करायचं आणि त्याच्यातून झेडझेड फंड वसुली करायचा, हेच त्यांनी केलेलं आहे. उदाहरण द्यायचं झालं तर तुम्हाला मी एसटीपी प्लांटचं उदाहरण देतो. घारपुरे कन्स्ट्रक्शन यांनी जे काम दिलेलं, जो प्रकल्प 130 करोड रुपये आणि त्याच्यात 40% अभाव दिलेला, तो प्रोजेक्ट आजच्या घडीला कार्यान्वित आहे का? तर नाही. महानगरपालिकेने जो एसटीपी केलेला त्याच्यामध्ये यांनी 1 लिटर पाणी शुद्ध करून दाखवावं. ऐकताना चॅलेंज आहे अग्रिसेनेचं. अग्रिसेना प्रवक्ता जयेश पाटील इथेच थांबले नाहीत. त्यांनी आमदार हितेंद्र ठाकूर यांच्याबद्दल सुद्धा वक्तव्य केलेलं आहे. पाहूया आमदारांविषयी जयेश पाटील काय म्हणाले. भविष्यात वॉटर लॉगिंग होऊ नये म्हणून स्थानिक आमदारांनी काही सूचना दिल्या होत्या. मग जर स्थानिक आमदारांनी सूचना दिल्या होत्या आणि त्या अनुषंगाने जर पत्र कोणतं दिलं होतं तर ते पत्र यांनी जाहीर करावं. आम्हाला पण मागण्यात उत्सुकता असेल अशा सूचना काय आमदारांनी केलेल्या आहेत ज्यामुळे भविष्यात इथे पाणी साचणार नाही. आमदार हे महापालिकेमध्ये पत्रकार परिषद घेणार हे त्यांनी जाहीर केलं होतं. त्या अनुषंगाने जितके मीडियाचे प्रतिनिधी होते त्यांनाही त्यांनी कळविलं होतं. पण आमदार का नाही आले याचा खुलावा सुद्धा आमदारांनी करावा. आमदारांनी जी 30 वर्ष काम केलं म्हणून ही परिस्थिती. आमदारांनी जर विधानसभेमध्ये हा मुद्दा घेतला असता किंवा विधानसभेमध्ये हा तारांकित प्रश्न उपस्थित केला असता की वसई विरारमध्ये पाणी भरतं त्याची सखोल चौकशी व्हायला. बातमी आपण पाहिलीत वसई विरार शहरामध्ये पाऊस पडल्यानंतर काय परिस्थिती होते, या परिस्थितीला नेमकं जबाबदार कोण? बहुजन विकास आघाडी, वसई विरार शहर महानगरपालिका की विरोधी पक्ष, आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून टॉप 10 महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि शेअर करा. टॉप 10 महाराष्ट्र न्यूज वसई विरार.